डोंबेरवाडी या संघाचा कर्णधार यायचा आहे लगेच. नाणेफेक करण्यासाठी यायचंय. आणि डोंबेरवाडी या संघाने टॉस जिंकून पहिलं कंपल्सरी चेसिंग आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारलेला आहे. आमंत्रित केलंय देवराळवाडी या संघाला. तर लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय डोंबेरवाडी या संघाने. हा सामना फक्त चार षटकाचा होईल. डोंबेरवाडी आणि देवराळवाडी या संघाच्या दोन 12वा प्रतिनिधी कॉमेंट्री बॉक्सचा ताबा घ्यायचा आहे. डोंबेरवाडी संघाने लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. तर लक्ष्मणचा मारा करणार सुनील या सामन्यामधला पहिला चेंडू असणार लक्ष्मण यांचा बार सुनील साठी. सुंदर प्रकारे चेंडू आज आतोय. निर्धाव चेंडू. धाव संख्या अजूनपर्यंत श्री गणेशा झालेला नाही देवराळवाडी या संघाचा. तर पाहूया लक्ष्मण यांचा पुढचा बॉल. पुन्हा एक वेळा सज्ज असणार सुनील. लक्ष्मण यांचा पुढचा बॉल सुनील यांना. हा दिशाहीन गेंद अतिरिक्त धाव श्री गणेशा झालाय. व्हाईटचा एक धाव पूर्ण. पाहूया लक्ष्मण यांचा पुढचा बॉल. पुन्हा एक वेळा सज्ज असणार सुनील. पुन्हा तोच चेंडू आ जातोय. पुन्हा एक वेळा निर्धाव चेंडू. पुन्हा एक वेळा सज्ज असणार सुनील. लक्ष्मणचा मारा करणार तो चेंडू होता. कार्पेटच्या सायने खेळून काढला या मिडॉनच्या. आणि थोडी मिसफील्ड झाले. या मिसफील्डचा फायदा सुनील या फलंदाजाला भेटलाय. चार धावा. चार धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले बिनबाद 5 या संख्येवर. तर लक्ष्मण यांचा पुन्हा एक वेळा सज्ज असणार सुनील. आणि उंचावरून मारलेला चेंडू गॅप सिलेक्शन आहे. साधावा. भगवान
आणि अंपायर डिसिजन येतोय. चार धावेच्या मदतीने धाव संख्या जाऊन पोहोचले. बिनबाद 9 तर लक्ष्मण यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार सुनील. पुन्हा उंचावरून फटका मारलाय. हा जातोय 6 धावेंसाठी. लक्ष्मण या गोलंदाजाचा चांगलाच समाचार घेतोय सुनील. पाहूया लक्ष्मण यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार सुनील. आणि सुंदर प्रकारे हा सुद्धा फटका. 6 धावा आहेत. बॅक टू बॅक 2 षटकार टोकून काढलेत लक्ष्मण या गोलंदाजाचा समाचार घेतलाय सुनील या फलंदाजाने. तर धावसंख्या जाऊन पोहोचले बिनबाद 21. एकच षटक झालेला आहे आणि एकाच षटकामध्ये तब्बल सुनील या फलंदाजाने 21 धावा मारलेल्या ठोकून काढलेले आहेत. तर वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरा षटक घेऊन येत आहे गणेश मारा करणार बारको. आणि कार्पेटच्या बॉलर थ्रू मध्ये घेऊन काढलाय. गॅप चांगला आहे. हा जातोय चौका. गेल्या षटकामध्ये सुनीलने चांगले फटकेबाजी करून 21 धावा टोकून काढलेल्या. आता आले बारी बारको या फलंदाजाची. पाहूया गणेश यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार बारको. गणेश यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार बारको. आणि हा स्लोर पद्धतीचा चेंडू होता. चेंडू जातोय निर्धाव चेंडू. निर्धाव चेंडूच्या समाप्तीनंतर धाव संख्या बिनबाद 25. मोठी धावसंख्या उभारावी लागेल देवरावाडी या संघाला. कारण पुढचा एक डोंबेरवाडी हा संघ बलाढ्य आहे. तर एक धाव पूर्ण एकच धावावर समाधान. तर आता पाहूया
गेल्या षटकामध्ये 21 धावा कुठून काढलेला तोच फलंदाज स्ट्राइकला दिसत आहे आणि उंचावरून मारलेला चेंडू चेंडू सूर्य का प्रकारे जेल गगन चुंबी आज जेल होता आणि सुंदर प्रकारे जज करून आज जेल बाद झालाय सुनील तर सुनील ची जागा घेऊन येत आहे महेश ज्याने गेल्या षटकामध्ये 21 धावा ठोकून काढलेला तोच फलंदाज इथं बाद झालाय त्याची जागा भरून काढतोय महेश स्ट्राइकला असणार आता बारको गणेश यांचा पुढचा बॉल मारा करणार बारको आणि सूर्य एक प्रकारे खेळी करून दाखवतोय पॉइंट कवरच्या वरून चेंडू जमिनीला दान होतोय दोन धावा पूर्ण तिसऱ्या धावेच्या प्रयत्नात आणि तिसरी सुद्धा सफल तीन धावा पूर्ण तीन धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले एक बाद 29 सूर्य एक प्रकारे धावसंख्या इथे देवरावाडी या संघाने उभारण्यात यश प्राप्त केलंय तर पाहूया गणेश यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार महेश तर पाहूया गणेश यांचा पुढचा बॉल मारा करणार महेश आणि हा सूर्य एक प्रकारे चेंडू होता चेंडू जातोय एसटी रक्षक यांच्या हातामध्ये विसावा घेतोय आणि षटक समाप्तीचा इशारा तर धावसंख्या जाऊन पोहोचले एक बाद 29 सूर्य एक प्रकारे तर वैयक्तिक पहिलं आणि सांघिक तिसरं षटक घेऊन येत आहे दिनेश मारा करणार बारको अतिरिक्त धाव इथं येते म्हणजेच व्हाइट बॉल एक धावेच्या मदतीने धावसंख्या थोडे स्थिरावलेले धावसंख्या जाऊन पोहोचले एक बाद 30 या संख्येवर दिनेश यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार बारको पुन्हा तोच चेंडू आणि तोच परिणाम आणखीन एक स्क्वेअर चेंडू अतिरिक्त धाव येते देवरावाडी या संघाच्या खात्यामध्ये पाहूया दिनेश यांना कमबॅक करावं लागेल बॅक टू बॅक दोन स्क्वेअर चेंडू फेकलेले आहेत तर दिनेश यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार आणि उंचावरून मारलेला चेंडू चेंडू सहा धावा आमच्या मांडवाला मानवंदना करून हा चेंडू जातोय सहा धावा
तर दिनेश यांचा पुढचा बॉल पुन्हा एक वेळा सज्ज असणार बारको, ज्याने गेल्या चेंडूवर उतुंग षटकार मारून आपला आणि हा पुन्हा एक वेळा गॅप सिलेक्शन आहे। चार धावा सुरेख प्रकारे खेळले पाहायला भेटते या बारको फलंदाजाची, त्याला साथ देतोय महेश हा फलंदाज। स्ट्राइक रोटेट करून आपल्या साथीदाराला स्ट्राइक देतोय बारको। तर दिनेश यांचा पुन्हा एक वेळा पुढचा बॉल, पुन्हा तो चेंडू होता, चांगला सन्मान दिलाय चेंडू कव्हरच्या फिल्डर हातामध्ये। हा दोन धावा पूर्ण, दोन धावेच्या मदतीने धाव संख्या जाऊन पोहोचले एक बाद 43। मोठी धाव संख्या उभारले या देवरावाडी संघाने। तर पाहूया दिनेश यांचा पुढचा बॉल, पुन्हा त्याच दिशेने मारलेला चेंडू एक धाव पूर्ण। आता स्ट्राइक आपल्या साथीदाराला म्हणजेच वैयक्तिक पहिलं आणि सांघिक चौथा षटक घेऊन येत आहे लक्ष्मण। मारा करणार महेश आणि बॉलर थ्रू मध्ये मारलेला चेंडू, चेंडू जातोय चार धावांसाठी वन बाउन्स, चार धावा। सुरेख प्रकारे इथं पटकेबाजी पाहायला भेटते देवरावाडी या संघाकडून। महेश आणि बारको या दोन्ही फलंदाजाने आक्रमकता दाखवली। तर पाहूया लक्ष्मण यांचा पुढचा बॉल, पुन्हा एक वेळा सज्ज असणार बारको आणि स्लोर पद्धतीचा चेंडू होता, चेंडू जातोय एस टी रक्षक यांच्या हातामध्ये, विसावा घेतोय आज जातोय निर्धाव चेंडू। तर पाहूया पुन्हा एक वेळा सज्ज असणार महेश लक्ष्मणचा समाचार घेण्यासाठी आणि उंचावरून मारलेला चेंडू, चेंडू जेल जेज केले आ विकेटचा पतंग करून देतोय लक्ष्मण गोलंदाज। तर महेशची जागा घेऊन येत आहे नारायण। एक फटका चांगला मारलाय आणि चार धावा। तर महेश यांची जागा घेऊन येत आहे नारायण। आणि हा इथं चान्स होता कीपर च्या डोकेवरून चेंडू जमिनीला दान झालाय, हा जेल सुटलेला आहे बारको यांचा, ज्याने गेल्या षटकामध्ये तब्बल 22 धावा कुठून काढलेल्या। लक्ष्मण यांचा पुढचा बॉल, पुन्हा एक वेळा सज्ज असणार बारको, हा उंचावरून मारलेला चेंडू, चेंडू जातोय सहा धावा। मोठा फटका पाहायला भेटलाय या बारको फलंदाजाच्या बॅट मधून। तर लक्ष्मण यांचा पुन्हा एक वेळा पुढचा बॉल, पुन्हा स्लोर पद्धतीचा बॉल होता, बारको यांना कळलं नाही आणि एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात थोडी फेके चुकीची झाले, चुकीला माफी नाही या क्रिकेट विश्वामध्ये। तर तीन धावा पूर्ण आणि षटक समाप्तीचा इशारा येतोय, धाव संख्या मोठी पाहायला भेटते देवरावाडी
धाव संख्या जाऊन पोहोचले 2-3-66 अजून पर्यंत कालच्या दिवसामध्ये आणि आजच्या दिवसामध्ये हाईस्ट स्कोर पाहायला भेटलाय या देवरावाडी संघाकडून। सौरवाडी आणि गोरेगाव या दोन्ही संघाचा कर्णधार कमेंट्री बॉक्सचा ताबा घ्यायचा आहे, आपला प्रवेश निश्चित करायचा आहे। गोरेगाव आणि सौरवाडी दोन्ही संघाचे कर्णधार कमेंट्री बॉक्सचा ताबा घ्यायचा आहे। तर आपण पाहू शकता देवरावाडी फिल्डिंग लावून घ्यायचे लगेच, तसेच मोरिया ग्रुप डोंबेरवाडी यांनी आपले ओपनरचे बल्लेबाज पाठवायचे। बॅट्समन पाठवायचे लगेच, तर बॉलिंगच्या मार्फत पाहू शकता आपण महेश मनोज बॉल गे एकच तर ओपनरचे बल्लेबाज पाहू शकता आपण मनोज आणि गजानन। मोठे फटके मारावे लागतील जर आपला संघ विजयाच्या दिशेने न्यायचा असेल, कारण 4 षटकामध्ये धावा लागतात।
बाटी जा बोल रहा हूँ।